कुरकुरीत. आता मी बडबड नाही करतले, फक्त तुमका वडी किती कुरकुरीत झाला तो आवाज खाऊन दाखवतले. इलो हो, कमेंट मध्ये सांगा. आजची रेसिपी काय? आता दिसता काय तुका? कोथंबीर. बाजारात थंडीच्या दिवसात माप कोथंबीर येता. आता खायची सोडायची नाही, महाग झाली की कमी घालतो ना. बरोबर. मग आता तिचा कायम ना बायनो करून खायचा. म्हणजे काय, आता कोथंबीरीची वडी झाली उकडून वगैरे. आता काय केलंय मी, डायरेक्ट लगेच शॉर्टकट मारूचा म्हणून आता दुसरी भजी. झटपट वेगळी पद्धत. वडीच म्हणा कायो म्हणा, पण मी भजीच म्हणतोय, पटकन होता ना. आता काय गुगप नाव सांगा. आता ही वडी करूची हा, तर आता ही कोथंबीर निवडू गोया. म्हणजे काय, देठ काय करूचे वाटपात घालूचे आणि अशी पाना पाना काढून घ्यायची. काही एक वाया जाऊ देणार नाही. हा बरोबर ना. हा, कोथंबीरीचे देठ चांगले असतात, डोळ्यांका खूप चांगली कोथंबीर. बरोबर. तसा तुमका माहिती आहे तरी पण आपला सांगतोय. आता एवढी मोडसर काहीतरी बडबड करू होई, तर आता ना एक नाव पण घेतय, सुचला आता लगेच. वाका नाव लगेच सुचतात. अरे उडाला बघा एक कोथंबीर. यो काय माझ्या बांगडीवर इलो, यो बघ. आता घ्या लवकर पटापट. कोथंबीरीची वडी करण्यासाठी कोथंबीर निवडते. कोथंबीरीची वडी करण्यासाठी कोथंबीर निवडते. शांताराम रावांचं नाव घ्यायला मी कधी आळस नाही करते. बघा हसला. आता काय करू, हसू माका सुचत. आता तुमका पण हसू गेला ना तर हसा. हसू गेलेल्याशी मतलब. बरोबर. आता नाव सांगा तुमचं. शांताराम रावांचं तर सांगलात. माझा नाव स्नेहा आणि माझा सरोज. आता आपण रेसिपी सुरुवात करूया का नको? करूया ना. आता ही मोडते वेळी थोडीशी आपली गंमत आणि बडबड. हा, कारण स्नेहा कसा गप राहावा आवडत नाही आणि तुमका पण गप्प रवलेली स्नेहा आवडत नाही. आणि ही कोथिंबीर वडी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात नक्की करून बघा, होय ना हो. हा, झटपट होता. कोथिंबीर वडी म्हणा नाही तर भाजी म्हणा. पण माका ह्या वेळेस वडी दाखवूचीच नाही. वडीची रेसिपी असा, ती लिंक देतो, ती क्लिक करा आणि बघा. हो, ह्या वेळेस तुम्ही झटपट अशी कोथिंबीरीचा वापर करून एक आगळी वेगळी डिश. हा, वडी करू शकतास तुम्ही. उकडून घातलास तर त्याची वडी झाली. पण मी उकडूची खटपटच घेत नाही. असं सुगंध येतात, चिरतेळ किती येतलो. पण ही आधी कोथिंबीर. हा, ही आता आणली ना तर स्वच्छ धुवून घ्यायची जुडी आणि कपड्यावर किंवा पेपरवर अशी सुकत ठेवायची. म्हणजे ही खळखळीत अशी बघा किती सुकली आहे, खळखळीत. हा, की त्या पाणी जर रावला तर तुमची वडी करा नाही तर भाजी करा, ती नरम पडतली. आता झाली ना तुमची कोथिंबीर साफ करून. ही जी खराब पानं होती ती तुम्ही बाजूक काढल्यात ना, ती टाकून द्यायची. तशी धुत्या वेळी बरीच काढलेले. पण आता पण गावली तर आपल्या खावची आहे ना, पोटात जातली. ह्याच्यामध्ये ना 2 प्रकारची कोथिंबीर येतात. एक जाडी भरडी असताना कोथिंबीर. हा, आता नाही गावत ती जेव्हा कोथिंबीर कमी असता ना तेव्हा आणतात ते. कोथिंबीर महाग होता ना तेव्हा ती स्वस्तवाली कोथिंबीर मोठी मोठी आणतात ती. मी तर कधीच घेणार नाही ती. तुम्ही घेतास की नाही माहिती नाही. किती नाईलाज असलो त्या कोथिंबीर शिवाय जेवण करेन, पण ती रानटी कोथिंबीर मी काय घेणार नाही. ही आपली गावठी सुगंधी कोथिंबीर. हा, याचं एवढं डाळो घातलास ना तरी पदार्थात वास येतात. मस्त, खरंच वास नाही सुगंध. हा, वास. भाषा वळवावी तशी वळता. हा, बरोबर का नाही. हे बघा, मी पण तुमका मदत केलंय. चला 10 मिनिटाचं काउंटडाऊन. फक्त साफ करूच्या नंतर सुरू करायचो. चालेल. तू आता उकलत राहिला तर मी उचलू कशी कोथिंबीर. चला, मी अशी देठ घेतोय. कोथिंबीरीच्या जोडीमध्ये ना अशी बावलेली सुकलेली पानं सुद्धा असतात. ती आम्ही आता साफ करून बाजूक काढली. आणि हे देठ चांगले चांगले जे आम्ही वाटपात वापरतो. आणि ही आपली मस्त हिरवीगार हे कवळे कवळे देठ घेतलंय मी. हे अशा पद्धतीने पण पोटात जातले. बरोबर. असे जाडे जाडे देठ ना घ्यायचे नाही, कारण ह्या देठांमध्ये पण पाणी असतं. ह्या बघा, हे आपण वाटपाक घालायचे. आता ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं आपण वाटून घेऊया. आता ही कोथिंबीर आहे ना मी सगळी एकटही केलंय आणि अशी ते का असो पीळ मारलंय. यो बघा असो. आता पीळ मारलेली अशी मूठ घ्यायची आढाळ्यावर. आढाळो हलता तुमचो. हो, आढाळ्याचो नट आणा. सासरे नाही ना, नाही तर ते देतात आपले. आमचे बापी काही कामाचे. आता ही अशी मोठी घट्ट धरायची
आणि ही कडेने अशी दाबून दाबून, आणि ज्याका प्रॅक्टिस आहे ना आढळायची त्यानंच करायचा. हा, नाही तर तुम्ही आपला सुरीन करताच तर सुरीन करा बारीक बारीक. हा, जेवढा होय तितक्या बारीक कापा. हा, ही बघा अशी बारीक अशी पावडर जाऊ पाहिजे. ही बघा आम्ही नवीन आढाळा आणलो तो पुढच्या वेळेस वापरतो. नवीन आढळक ना घाबरता, जीव काचारता वापरू. पण ह्या दरदरीत असा वाटून घेऊया, बिना पाण्याचा नाही हो. होय होय. मस्त बारीक अशी कोथिंबीर चिरून झालेली असा, आणि इथे वाटप पण दरदरीत. उघडा जरा. ह्या बघा, ह्या आता सगळा आता एका डसला. आता ही डाळ ना मी सकाळी उठलंय तेव्हा भिजत घातलंय. आता दुपारी जेवतोय माका ही वडी करूची होत, कोथिंबीरीची भजी, म्हणून मी ही आता पाणी नितळून मस्त अशी भिजली. बघा डबल झाली, मस्त अशी डबल पण झाली. ह्या वेळेत मी बेसन नाही वापरतोय. अगदी जर ही डाळ पातळ झाली तर त्या जागी तुम्ही बेसन जरा टाकलास किंवा तांदळाचा पीठ टाकलास तरी चालत. आता ह्या दरदरीत असा वाटून घेतला. जर तुम्ही बेसनच्या पिठात करत असाल तर ह्या काढून घ्यायचा कोथिंबीर बरोबर, पण मी आता ह्याच्यात ही डाळ वाटून घेतोय. याच्याबरोबर वाटून घेतोय. अगदीच तुमका या वेगळा जर बेसनाचा पीठ व्हाया असात तर आधीच दरदरीत वाटून घ्यावा आणि घाला त्या पिठात. आता ही डाळ आपण अशी वाटून घेतलं बघा. जास्त असं पीठ नाही केलंय, जर असं पाणी घातलंय म्हणजे ह्या चमच्यानं 2-3 चमचे, की त्या डाळ फिरत नाही ना मग ती. पण मिक्सर उघडल्यावर मस्त सुगंध येलो ना, वाटतं आता भजी कधी होतात नाही खातात. आता ह्या सगळ्यांनी एका बाउल मध्ये काढून घेतोय. आता बघा वहिनी वाटून घेतल्या डाळ. आता आपल्या या रेसिपी मधली हिरोईन कोण आहे सांगा? हिरोईनची एंट्री कोथिंबीर. प्रश्न पडलो, ती दोघी उभे आहेत आणि हिरोईन कोणाक म्हणतात? आपली कोथिंबीर मेन हिरोईन, वडी हिरोईन. आता मग आपल्या मेन हिरोईन घालूया. कॅमेरा मग फोकस तर मारू दे. दुसऱ्या कॅमेरे घालेन तेव्हा घे ना. हा, नाही पण हिरोईनची एंट्री कशी ढासू होई, बरोबर का नाही? चेहरा तर एकदम फोकस मध्ये दिसतोय. थांबा, तू आता थांबा थांबा केलं, 2च पानं पडली. आता घाला मस्त. आता काय करताल? आता काय ढवळायचा हातीन नाही तर चमच्यान. असाच रामध्ये ह्याच्यात आता मीठ, तिखट, तीळ सगळं घालून घेऊया. आता ह्या वडीत चवीपुरता मीठ घालून घेतोय. मीठ कधी पण चवीपुरताच बोलू पाया. आता कोण किती करताला तो अंदाज आमका येतलो. अर्धो चमचो टाक, ह्या चमचो टाक. मिठाचा अंदाज प्रत्येका. हो, चवीनुसार म्हटला की सगळंच इला. आणि आता हे 2 चमचे तीळ. थंडीत तीळ बरे. हो, आणि कुठल्याही वडीमध्ये तीळ हवेच, मस्त दिसतात ना. आता आपण हिरोईनिक नटवूया. आता वहिनी ह्याच्यात मीठ घातला. मीठ म्हणजे काय सांगा? त्याचं कॉम्पॅक्ट पावडर जे असतं ना, तीळ म्हणजे काय सांगा? तीळ आता गालावर असतात तो तीळ झालो. हा, आणि मसाला म्हणजे काय? स्टिप झाली माका वाटा लाल म्हटलं. मग आता हिरोईन नटक नको तरच हिरोईन सुंदर दिसतली की नाही? होय होय, हळद घातल्याने काळी होत ना तुझी हिरोईन, म्हणून मी हळद घालत नाही. तुमका आवडत असाच हळद तर चिमूटभर हळद घाला. तशी जरा अशी वाईस गोरी हिरोईन जरा बरी वाटतं ना. गोरी नाही होतली, हिरवीगार होतली. आता आपल्या हिरोईनिक नटवचे मेकअप, फायनल मेकअप. हा, यो आता एक चमचो लाल मसालो. आता होय, तुम्ही मसालो तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करशाल तरी चालत, नाही तर आपण हिरवे मिरची वाटलं ह्याच्यात. आता पोरा खाऊची नाही. असं काय नाही, या वासानच अगदी सुगंधन वाटता खावी. शॉर्टकट. आता ह्या सगळं असं ढवळून घेऊया. आता दिसता बाउलाच्या बाहेर अगदी, पण नंतर त्या बॅटर एकदा मिक्स झाला की खाली बसतला सगळं. आता ना आळत नाही, पण सगळं आता मिक्स झाला की खाली बसतली. आता ह्या चांगला असा ढवळून घेऊया. आता माझा बॅटर चांगला ढवळून झाला. आता ह्या स्टेजला तुम्ही, स्टेज म्हणते की त्या हिरोईन स्टेजवर येऊ होई ना. बरोबर, एंट्री तर स्टेजवरच होता ना. हा, ह्या स्टेजला तुम्ही थोडासा बेसन किंवा तांदळाचा पीठ घालून असे हातीवर 2 वडे करायचे आणि उकडत ठेवायचे. मग हिरोईनचं डबल रोल. हा, म्हणजे आता कसं तो रोल तुम्ही उकडत ठेवणार, त्याच्यानंतर ती थंड करणार, कापणार. मी आता या डायरेक्ट तळूक घेते, म्हणून बोलले टायमर लावा, 10 मिनिटात वडी होतली. 10 मिनिटात रेसिपी होतली, पण रेसिपीची एडिटिंग जी आहे ना ती कदाचित 15-20 मिनिटं होईल, कारण आमची बडबड आहे ना आणि तुमका ती आवडतात. आता हे काय मिक्सर पुसान घेतात. हो, आता भजी तळूसाठी मी एक पॅन घेतलंय. पसरट जर आपल्या भजे सोडूचे म्हणजे वडे तर पॅनच घ्यायचा, आणि आता तापला की तेल ओतलंय.
कोणाक तेलाचा अंदाज नसत, पटकन आता त्याच्या हाती जास्तीचा पडत असत, त्यांनी असा भांडा घ्यायचा, अगदी मोजून मापून तेल वतलंस इरोड भर बघा. तेलाची धार सुटली, पाण्याची धार कशी असतात तशी. हा पण बरोबर आहे ना, भास्कन तेल पडला तर परत त्या ह्याच्यातनं कढईतला ह्याच्यात होता, त्याच्यापेक्षा हे आपला बरा वाय तशी धार, जेवढा वया तेवढा तेल पडताना. पण आता तळूचे घात तर त्या का अशी धार नको, उगाच आपलं टाइमपास असं खोलून वाचलास तरी चालत. हा फोडणे घालू ते जास्त पडत असत ना, तर ह्या ताबाला तेल तापला. हो बुडबुडे तर दिसत. तर तापला की नाही चेक करूया, बायसचा पॅटर घालून बघूया. तापला तापला सर्र आवाज येलो म्हणजे तापला. हाती कसं तेल लावलंय आणि ही अशी बघा तेल लावलंय आणि अशी ही थोडासा बॅटर घेतलाय आणि असं सोईन करून अशी घेऊन बघा झाली ना वडी. हो हो एकदम वडीचं शेक. हा परत दाखवा. आता परत एक दाखवते. तेल घ्यायचं हातीच्या चवड्यावर, बोटांका पण घ्यायचा, आपल्या वही तेवढी मोठी घ्यायचा बॅटरवर हातावर, हातीनं असं चौकोनी द्यावा, गोल द्यावा शेप, अशी घ्यायची आणि अशी सोडायची. सोईन सोडा. माका सवय झाली आहे, भाजला तर बॉटच भाजत. मग काय कोलगेट नाही तर मध लावायचा. कोलगेट आणि मध तोंडाक नाही. आता ही चार अशी मी सोडून दाखवलंय तुमका. आता ह्यो असं चमचो घ्यायचो आणि अशी गोल अशी बारीक बारीक उरलेली अशी. हा उरलेली म्हणजे तुमका जर हातीन नाही करूची वडी तर अशी सोडलास तरी चालत. हा हातार तेल. हा चमच्यान तिका आता परतून घेऊया. पहिली सोडलं तिका परततात ना, नाही तर खालून करतात. हा मस्त कलर येलो. इन्स्टंट रिॲक्शन. आता गॅस थोडी मंदच केलंय मी, नाही तर आतून शिजायची नाही. हा दोन्ही बाजून चांगली आपण अरतून परतून शेकून घेऊया. मध्ये जाग असता ती बघ मधली कशी शेकली गेली, कारण ती पहिली पण सोडलेलं आहे ता पण कारण असा काय नाही. गॅस मिडियमच ठेवायची. आता हे शेकलेले कसे ओळखणार? बुडबुडे कमी होतात. बुडबुडे कमी होतात आणि भजी हलक्या होता हलक्या, आणि वर तरंगूक लागतात. फुगल्यासारखी पण वाटतात बघा. हा फुगल्यासारखी वाटतात. त्या बघा या फुगलाचा. आता ही शेकलेली हलकी हलकी अशी वर येली ना की झाला. तरी पण आपण काय करायचा, जर असं गोल्डन तयार करू होते का मेकअप, शेवटी हिरोईन बोललंस ना तू. आता आमचा मालवणी चॅनल आता मालवणी चॅनल मध्ये म्हटल्यावर कसं तुमका आवडतं ना मालवणी भाषा किती गोड, तशी मालवणी गाणी पण खूप गोड असतं. माका एक गाणं इतक्या आवडतं लहानपणापासून. हा आता प्रौढांचा गाणं, पण मला आता लहानपणापासून आवडतं की त्या मालवणी भाषेतच एवढं गोडवा, म्हणजे काय दूध शर्करा या गाणं. म्हणजे त्याच्यात आवाज कोणाचं लता मंगेशकर आणि सुरेश वाडकर ना. लता मंगेशकर आणि सुरेश वाडकर. बोला आता चला. माझे राणी माझे मोगा तुझे नावान जोडताना, फुला फुला खुशीत आयलो तुझे माझे प्रीतीचो गाव. माझे राणी माझे मोगा तुझे नावान जोडताना. मस्त. खरंच मालवणी भाषेतून गोडवा ना खरंच या गाण्यामध्ये दिसून येता. आणि गाणी पण काय आहेत मालवणी. हा हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट. पुढे आता सुरातच बोलतोय. हिरवी हिरवी कोथंबिरीची जोडी बरोबर. हा हिरवी हिरवी कोथंबिरीची जोडी आणि त्याच्यात आपली गाण्याची जोडी. हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट, सांग चढवा दिसत कसो खंडाळ्याचो घाट. हिरव्या हिरव्या सांगो चेडवा दिसता कसो खंडाळ्याचो घाट. या ही जी कडवा असतात ना ता मालवणी कडवा, बरोबर का नाही? सगळ्याच हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट आपल्या मालवणात तर असताच असतात. पाऊस
गेलो आणि गणपती गावी जाऊ श्रावणात. तो त्या दृश्य काय दिसता. डोळे सुकावले जशी कोथिंबीर वडी बघून सुकावले. हिरवी हिरवी कोथिंबीरची वडी आणि या त्याच्याबरोबर हिरव्या हिरव्या गाणं. आता झाली ना मस्त फुगली हो. खरंच टमकन. सारखं सारखं शब्द टमकन येतात. फुगली म्हणजे काय बघा, त्याच्यात मी काय गरम तेल वतलंय नाही, तुमचा तांदळाचं पीठ घातलंय नाही, कायच नाही ना इनो ना सोडो. तरी पण कमाल, हाताची कमाल. हाताची कमाल नाही, डाळीची कमाल. बरोबर. चला थांबा थांबा, माका बाई शूट करू दे. परतून परतून कशी गोल्डन केलंय ती दाखव. आता ही बघा चांगली दोन्ही बाजून मी चांगली अर्थान परतान तुमका 2 गाणी ऐकवलंय आणि का दोन्ही बाजून पण शेकून घेतलंय. हिरोईनिक तयार केल्यात ना कॅमेरा समोर. मस्त अशी गोल्डन कलर वर तिका सजवलंय. आता काढून घेतोय. हे घ्या, ही तुमची पूर्व तयारी. हो, फिश घेतलंय त्याच्यावर टिश्यू पेपर ठेवलंय आणि त्याच्यावर आता ही काढून घेतोय. तीळ बघ हिरोईनिक बरोबर लागले की नाही. होय होय, त्याचा आय मेकअप झालं. तो चेहऱ्यात कसा काजळ शोभान दिसतात तसे तीळ शोभान दिसतात. हा, कुठल्याही वडीत तीळ शोभान दिसतात. कोणत्याही माणसाचे ना डोळे पहिले ना मस्त शोभान दिसतात, त्याला काजळ लावलं तसे तीळ. बरोबर का नाही. माणसाच्या तोंडावर जरी तीळ असला ना तरी त्या माणूस फुलात दिसता. माझ्या जिल्ह्याच्या गालावर तीळ माझे पण आहे बघा, बोटाच्या मध्ये तीळ, माणूस फुलान दिसता. म्हणून तर बोलली हे बघा कोथिंबीर वडी या तिळान किती फुलान दिसता मस्त पैकी. हे बघा क्रिस्पी अशी कोथिंबीर वडी शिजली आणि बाहेरून सुद्धा शिजली. आता आवाज नाही लो दाखवा. आवाज हे गोळ्या तर अशी उभी धरू कोई. मस्त ना कुरकुरीत. यस, आतून पण शिजली बघा मस्त अशी. आता आतून शिजली आणि पोकळ पण झाली. हो, अशीच पोकळ हो. हा, मागसून भाजी पळवायची मजा ना. कसा पळवल्या भाजा बघा. हा, मग काय मनापासून खायची इच्छा होती पण थोडा कंट्रोल केला. रेसिपी शूट कधी होता त्याची वाट बघल्या. आता बघा तोडल्यान आवाज इलो तर तुमच्यापर्यंत इलो नाही. आता जवळून आता कुरुम कुरुम खाऊन दाखव त्याला. आणि ही माझ्या मनाची रेसिपी. मी अशा एवजनी वेळ गावलो आणि केलंय. अशीच तुम्ही करा आणि आमची रेसिपी चांगली झाली तर लाईक पण करा, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा आणि थंडीमध्ये कोथिंबीरीचा आस्वाद आणि वडीचा आस्वाद घेत राहा. बरोबर. नक्की येवा पुढच्या रेसिपी बघू आमच्या परत किचन वर. ता सुद्धा करा. हा, आणि धन्यवाद. एवढं आहो बोललाय, प्रेमान बोललंय. धन्यवाद. कुरकुरीत आवाज येता बघा. तुम्ही पण खाऊन बघा ना. सरोज एकटाच बनायचं, एकटाच खाता, शूट पण करता. वहिनी काय सरोज एकटा बनवता, वहिनी बनवता. जॉब मारला हो काय तुम्ही. सरोज एकटा बनवता आणि एकटा खाता म्हणून चांगलंय. तुम्ही पण कंपनी एक काम दाखवा. आता तुमका कुरकुरीत आवाज होय ना. पण मग गरम आहो आताच काढलंय. हे बघा चटको लागता हातात. दुर्वांग नाही तर इलो होतं. मम्मी काय केलं. होय होय. ताला सुरात. खाऊन बघा. चपली. आमचे सासरे असते ना ते पण खुश झाले असते. आमच्या घरात दात देणारे आमचे बाबाच होते. बाकीची माणसांना आवडलं तरी बोलायचे नाही. पण आमचे सासरे खूप मस्त असता. एका एका माणसाचा स्वभाव. काही पुढ्यात पडला गोड मानून खायचा. आय कॅन कंट्रोल. हा सॉरी, ऑन कॅमेरा खाते पण मी कंट्रोल नाही करू शकत. एवढी छान झाली आहे. तुम्ही नक्की बनवून पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या रेसिपी बघायला नक्की या. धन्यवाद. आता ताव मारतोला.